नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत पारुल युनिव्हर्सिटी. यहां पॉसिबल है. आता पाहूया सविस्तर बातम्या. बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. राजकारणात पदासाठी स्पर्धा करणारे अनेक जण आपण पाहतो, मात्र पदापेक्षा समाजसेवेला आणि सामाजिक बांधिलकीला प्राधान्य देणारा एक आदर्श कुडाळमध्ये पाहायला मिळाला. माजी नगराध्यक्ष ओंकार तेली यांनी कुडाळवासियांसाठी एक सुसज्ज वैकुंठ रथ उपलब्ध करून दिलाय. कुडाळचे माजी नगराध्यक्ष ओंकार तेली यांनी आपले वडील कैलासवासी सुधीर राधेश्याम तेली यांच्या स्मृतीप्रित्यर्थ कुडाळवासियांसाठी हा वैकुंठ रथ उपलब्ध करून दिलाय. दुःखाच्या प्रसंगी गरजू कुटुंबांना हक्काचा आधार मिळावा या उद्देशानं हा सामाजिक उपक्रम राबवण्यात आलाय. कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत या रथाचा लोकार्पण सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला. या सोहळ्याला शिवसेना उपनेते संजय आंग्रे, सभापती मिलिंद नाईक, नगराध्यक्ष प्राजक्ता बांदेकर यांच्यासह कुडाळचे नगरसेवक, शिवसेनेचे पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तेली यांनी आज अतिशय चांगला उपक्रम इकडे राबवलाय, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. ओंकार नेहमी जे उपक्रम घेतो ते इतरांपेक्षा वेगळे असतात. कारण का मी नेहमी जेव्हा जेव्हा ओंकार आणि त्याचं कार्य, त्यांनी त्याचं काम केलेलं बघितलं की जिथे कोण विचार करत नाही ना की हे केलं पाहिजे, ओंकार तो विचार करतो आणि ते करतो. म्हणून विशेष करून तुझं मी मनापासून अभिनंदन करतो. कारण का शहरामध्ये अशी विचार करणे, आम्ही काय रस्ता बनवला पाहिजे, सुशोभीकरण केलं पाहिजे, नववृत्तांचा निधी मिळाला पाहिजे, सगळ्या मोठमोठ्या वार्ता आम्ही करत असतो. पण लहान लहान गोष्टी, पण त्या फार महत्त्वाच्या असतात. अतिशय महत्त्वाची गोष्ट शहरामध्ये लागणारी या सगळ्या वास्तूंचं महत्त्व आपल्याला करोना काळामध्ये लक्षात आलं. विचार करा, तो काळ किती भयानक होता आणि त्या काळामध्ये जे काही ज्या ज्या लोकांचं नुकसान झालं, ज्याच्या कुटुंबातली लोकं गेली, त्यांना आजच्या दिवसाचं महत्त्व जास्त कळलं. म्हणून मी त्याचं खास करून कौतुक करतो. मी त्याचं कार्य, मी सामंत साहेबांचं जेव्हा मनोगत ऐकत होतो, खरं तर मला वाटलं मी प्रवचन ऐकतोय की पहिली सुरुवात चांगली, एकदम मस्त वैकुंठ वगैरे सगळं कसं वैकुंठात जावं असं त्यांनी सांगितलं, मार्ग सांगितला. आता तो चालायचा का नाही आधी गावडे आपल्यावर म्हणजे तुझं नाही सांगत आहे, पण त्याच्यामध्ये त्यांनी एक सांगितलं की सामंतसाहेब बिट्टू तेली किंवा आमचा ओंकार तेली माझ्या मार्गदर्शनाखाली नाही, सन्मान्य नारायण राणे साहेबांचा माणूस आहे तो, साहेबांचा माणूस आहे तो. म्हणजे माझी तेव्हा कुडाळमध्ये एंट्री सुद्धा झाली नव्हती आणि साहेबांनी फार कौतुकाने, फार प्रेमाने जे काही साहेबांचा वावर असायचा त्याच्यापैकी बिट्टू तेली म्हणजे आमचा ओंकार तेली हा साहेबांचा माणूस म्हणून. आणि म्हणून मी पण सावध भूमिका घेतो त्याच्याशी, जेव्हा काय की आपला ओरिजिनल साहेबांचा माणूस, माझा तर भावासारखा आहेच, पण ओरिजिनल तो राणे साहेबांचा माणूस आहे. आणि ही सगळी जी काय उपक्रम ओंकार तू उभे करतोस, एक मनाचा मोठेपणा मी त्याच्या म्हणजे मागच्या निवडणुकीमध्ये पण बघितला की सहज म्हणजे मला नाही लढवायची असा सांगणारा माणूस पण आमचा ओंकार. नाही तर असं सहजासहजी काय कोण सोडेल राजकारणामध्ये असं चित्र नाही. तो दिवस आणि आज ओंकार तेली आणि या ठिकाणी ही वैकुंठ रथ याची संकल्पना ठेवून या
आपलं व्यवसाय शेवट होतो, मृत्यू होतो, त्यावेळी ती सुखकर होण्यासाठी हे रथ त्या ठिकाणी त्यांनी उपलब्ध करून दिलेलं आहे आणि त्याच्यावर थोड्या वेळात उद्घाटन होईल. ओंकार तेली हे सर्व क्षेत्रात चांगलं काम करतायत. पुण्याचं नगराध्यक्ष म्हणून सुद्धा त्यांनी चांगलं काम केलं. सन्मान्य निलेजींच्या नेतृत्वाखाली ते राजकारणामध्ये सक्रिय झाले. पण त्यापूर्वी ते कुठच्याही पक्षामध्ये करून दिसत नव्हते. पण सन्मान्य निलेजी या ठिकाणी आल्यानंतर त्यांच्या नेतृत्वाखाली युवा कार्यकर्ता म्हणून ते त्यांच्याबरोबर सक्रिय झाले. या नगरीचे नगराध्यक्ष पण झाले आणि व्यावसायिक म्हणून काम करत असताना सामाजिक बांधिलकी ठेवून त्याने शेव पेटी म्हणा, हे वैकुंठ रथ म्हणा किंवा इतरही हे वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी ते राबवतात. सातत्याने समाजकार्य ते करत असतात. मला या ठिकाणी एवढंच सांगायचं होतं की मी आता आमदार साहेबांना म्हणतो काय बोलायचं, परंतु मला वाटतं की आपण प्रत्येक जण आईच्या गर्भामध्ये जेव्हा असतो तेव्हा हातपाय जोडून असतो आणि परमेश्वराला विनंती करतो की याच्यातून मला 9 घटका 9 महिने 9 घटका आपण म्हणतो त्याच्यातून मला मुक्त कर. आणि मुक्त केल्यानंतर मग अंघोळ बाहेर पडल्यानंतर हातपाय उडवतो आणि आवाज काढतो कॅक कर, हातपाय एकदम कडकून देतो. ते बालपण असतं आणि बालपण आणि मेन तारुण्य जे असतं, आता सध्या ओंकार तेली तारुण्यात आहे. आपण तारुण्यात जे कार्य करतो ते शेवटच्या क्षणाला आपल्याला उपयोगाला येतं असं माझं म्हणणं आहे. तारुण्याचा जो कालखंड आहे तो ज्याला समजला तो वैकुंठी गेला असं मला स्वतःला वाटतं. आणि जर ज्याला समजलं नाही तो नरकात गेला. कारण तारुण्य हे अतिशय कठीण आहे. कारण आपण जेव्हा आईच्या गर्भात असतो तर हात पाय जोडून असतो आणि परमेश्वराला विनंती करतो की याच्यातून मला मुक्त कर. आणि तारुण्याला मध्ये आपण जेव्हा पदार्पण करतो तेव्हा रक्त सरसळलेलं असतं. कोण माता, कोण पिता, कोण आपली भाषा एकली जाते. ही भाषा कशी असली पाहिजे हे ते तारुण्यामध्ये आपण ठरवलं पाहिजे आणि परिणाम हातात पण येतो. आता परमेश्वराने डोळे कान दाब सगळं दिलं, ती रिकव्हरी बँक कशी करते तशी म्हातारपणी रिकव्हरी चालू करतो परमेश्वर. एक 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 गोष्ट दिलेली घेत जातो आणि जो पाप करतो त्याला माझ्या माहितीप्रमाणे मृत्यू येतच नाही. ते सगळे घेऊन मग तो परत परमेश्वर हात जोडतो, मला याच्यातून मुक्त कर. म्हणून माझं म्हणणं आहे तारुण्यामध्ये जे पेराल ते वृद्धपणा काळामध्ये तुम्हाला कामाला येईल आणि ती वैकुंठाची मग तुम्हाला ती मुक्ती मिळेल. आणि त्याच्यासाठी वैकुंठ रथ म्हणून आमच्या ओंकार तेलीने दिलेलं आहे. ती संकल्पना पहिलीच आलेली आहे. याचा हेतू असा आहे की एखाद्याच्या घरात मृत्यू झाल्यानंतर दुःखद समयी जेव्हा डेड बॉडी स्मशानभूमीत न्यावी लागते तेव्हा ती नेत असताना गाडी मिळणे, ॲम्ब्युलन्स मिळणे हे थोड्या गोष्टी कठीण होतात आणि त्या सुलभ व्हाव्यात आणि मृत्यूसमयी मृत्यू ज्याचा झालेला आहे त्याला सुखद मृत्यूचा प्रवास व्हावा या दृष्टीने आम्ही ही वैकुंठ रथ ही संकल्पना आणलेली आहे. हा वैकुंठ रथ मालवणात पण आहे, कणकवलीत पण होता, पण कुळात नव्हता आणि याची जाणीव आम्हाला झाली आणि मी म्हटलं आपण वैकुंठ रथ आणावा आणि या संकल्पनेतून हा वैकुंठ रथ आम्ही विनामोबदला सर्वांसाठी कुडाळ शहरवासियांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. या गाडीवर 5 नंबर लिहिलेले आहेत. सगळे नंबर भैरवाडीतील माझ्या मित्रमंडळींचे आहेत. तुम्ही कुठल्याही नंबरवर फोन लावलात तर हे वाहन तुम्हाला उपलब्ध होईल आणि ते विनामोबदला असेल हे सर्वांनी लक्षात ठेवावं. आणि यापूर्वी आम्ही जेव्हा मी नगरसेवक होतो तेव्हा आम्ही डेड बॉडी कोल्ड स्टोरेज मशीन आणलेली, शवपेटी. मृत्यूसमयी कुठल्याही व्यक्तीला मृत्यू झाल्यानंतर त्याची बॉडी जेव्हा कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवली जाते तेव्हाची परिस्थिती बघितली तर त्याला पूर्ण कापड घालून ती आतमध्ये ठेवली जायची आणि ते ठेवत असताना तिथे आतमध्ये जाण्याची परिस्थिती नसते, एवढा वास त्या ठिकाणी येतो आणि तो टाळण्यासाठी आम्ही ही कोल्ड स्टोरेज मशीन प्रत्येक कोणाच्या घरात जिथे होईल तिथे आम्ही ती अवेलेबल करून देतो. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी. 6 मजली रेरा रजिस्टर इमारत. तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार. साईट पत्ता
समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. विकास कामांच्या गप्पा मारणाऱ्या लोकप्रतिनिधींना आणि ग्रामपंचायतीला कुडाळ तालुक्यातील मिटक्याची वाडीतील ग्रामस्थांनी एक आरसा दाखवलाय. गेली 3 वर्ष प्रशासनाकडे पाठपुरावा करूनही पुलाची दुरुस्ती होत नसल्यानं आज या गावकऱ्यांनी लोकवर्गणी जमा करून स्वतःच्या हातानं पुलाची डागडुजी सुरू केली आहे. ग्रामस्थांचा आरोप आहे की त्यांचे प्रस्ताव वारंवार हरवले आहेत असं सांगितलं जातं. तर दुसरीकडे टेंडरच्या नावाखाली चाललेला खेळ थांबायला तयार नाही. ग्रामपंचायत असो किंवा जिल्हा परिषद, सर्वांनीच या गावाकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप ग्रामस्थ करतात. त्यामुळे आता त्यांनी थेट आगामी निवडणुकांवर बहिष्काराचा इशारा दिलाय. मिटकेच्यावाडीच्या ग्रामस्थांच्याही चुकीचा. जर मिटकेच्यावाडीचा विकास झाला नाही तर पावशी ग्रामपंचायतीकडे आम्ही बरेच वेळा अर्ज वगैरे केलेले आहेत आणि त्या अर्जाचं कोणीही दखल घेतलेली नाही. 3-3.5 वर्ष झाली ह्या पुलाला, गणेश कोंडीला. त्याच्याबद्दल खूप काय ग्रामपंचायतीमध्ये कळवलेलं आहे, पण कोणीही दखल घेतलेली नाही. आणि त्यासाठी आज आमच्या गावचे ग्रामस्थ, सगळ्या ग्रामस्थांनी निधी जमा करून आज हे गणेश कोंडीचं काम चालू केलेलं आहे. आम्ही पावसी ग्रामपंचायत आतापर्यंत आमच्याकडे दखल घेत नाही. 3 वर्ष झाले. सरपंच बाई मॅडम आल्या त्या पाऊसपूर, त्यांनी आतापर्यंत इकडे लक्ष दिलेलं नाही. यायचं आणि फोटो मारून जायचे. इलेक्शन आला की इकडे तिकडे तोंडाला फक्त आमच्या पाना घुसायची आणि वाटेला लागायचं. परत इकडे यायचं काय नाही, काम नाही त्यांचं. आता जवळजवळ नाही म्हटलं तरी इथून जवळजवळ मानगाव, दुकानवाड वगैरे हे सगळे गाव ह्या रस्त्याला जोडलेले आहेत. नारूळ, गोटोस, निउंजा, गावंदाळा हे सगळे गाव ह्या रस्त्याला जोडलेले आहेत. मग आता इथे ही अशी परिस्थिती आहे. मग यांच्याबरोबर राहून आणि यांच्याबरोबर काम करून काय उपयोग आहे? शाळेची मुलं जात आहेत, त्यांना पाण्याचा त्रास होतो. गेल्या वर्षी पावसातच हे उपटून पडला तर त्या लोकांनी लक्ष दिलं नाही. आले ते फक्त धुकी लावली आणि वाटेला लागले. 3 वर्ष झाली ह्या गोष्टीला. फक्त इलेक्शनच्या टायमाला यायचा, आश्वासनं द्यायची, उद्या काय ते करतो, परवा करतो, काय नाही. ते आता परवा ते मॅडम इथे आल्या, बघितलं 4 दिवसात आम्ही काय ते करून देतो. आता झाली 5 वेळ, अशी 5-6 वेळ होऊन परवा इथे आली, ती पळून गेली, थांबली नाही ते 2 मिनिटं. गेल्या 3 वर्षापासून आम्ही या पुलाचा सरपंच ग्रामपंचायत पावशी माननीय सरपंच वैशाली पावस्कर यांच्याजवळ पाठपुरावा करत आहे. ग्रामसभेमध्ये जवळजवळ 10 वेळा ठराव झालेला आहे. मासिक सभेमध्ये 10 वेळा ठराव झालेला आहे. 3 सदस्य हे सत्ताधारी पक्षाचे आहेत, आमच्याकडनं वार्डामधून निवडून गेलेले आहेत. पण एकाही सदस्याने किंवा ग्रामपंचायतीने एकही रुपयाचं काम केलेलं नाही. गेल्या 20-25 वर्ष झाली. 2000 मध्ये हा रस्ता झालेला आहे. एक झाडी मारलेली नाही. गेल्या वर्षी आम्ही झाडी मारली तर 1 रुपया त्यांनी दिलेला नाही आम्हाला फंडातनं. आता हे फुलाचं काम घ्या. हे फुलाचं काम, हा रस्ता जवळजवळ नारोड पासून, दुकानवाड पासून पुळास, हिरलोट, ग्रामपंचायत धावनळे या सर्व गावांना जोडणारा हा रस्ता आहे. जर बेलनदीला फुल आला तर ह्याच रस्त्याने लोक जातात. पण ह्या रस्त्यावर जे रस्त्याचे फुल वाहून गेली 3 वर्ष झाली. 3 वर्ष सरपंचांजवळ पाठपुरावा करून एकही रुपयाचं काम केलेलं नाहीये. 5-6 वेळा याचे एस्टिमेट केलं, ते हरवलं आहे. कागदपत्र हरवली आहे. ग्रामस्थांचा प्रस्ताव दिलेला हरवलेला आहे. असं वारंवार ते कारणं देत राहतात. पारा मी ते येऊन बघून गेले. आम्हाला सांगितलं आम्ही तुम्हाला ताबडतोब करून देतो म्हणून. आतापर्यंत एकही रुपया खर्च केलेला नाही. हा 4 दिवसामध्ये त्याने 3 एस्टिमेट केली. एकही एस्टिमेटचं त्याचे टेंडर लावत नाही, काय करतो नाही, कोणाला सांगतो नाही बाबा काम कर म्हणून. आज स्वतः मिटकेच्या ग्रामस्थांनी 3 वर्षानंतर हे पुलाचं काम आपल्या स्वनिधीतनं करत आहेत. यापुढे जर या गावामध्ये काम नाही झालं असेल तर आम्हाला पूर्णपणे सरपंच मॅडमांना किंवा आणि ग्रामपंचायत कुठच्याही प्रकारचा आम्ही इलेक्शनवर बहिष्कार घालणार आहे. ग्रामपंचायतीला आमचा पूर्ण विरोध आहे. एकही रुपयाचं काम करत नाही, एकही रुपयाचं पाठपुरावा करत नाही. मिटकेच्या वाडीला येणारा निधी त्याने खर्च करायला पाहिजे. 15 वित्तआयोगातनं आमच्या गावाला महसूलगाव, स्वतंत्र महसूलगाव आहे मिटकेची वाडी. पण एकही रुपयाचं काम होत नाही आमच्याकडे. केला असेल त्याने तर त्यांनी त्या खर्चाचा हिशोब द्यावा आम्हाला. मोजून 3 मिटकेच्या वाडी गेल्या 3 वर्षात 3 कामं द्यायची. मिटकेच्या वाडी आम्ही हे काम केलेले आहे. टिटलाईटी केलेले आहेत, ते आजही बंद आहेत. 5-6 महिने ते टिटलाईटी बंद आहेत. घरपट्टींना आमच्याकडनं कर वसूल करतात. आम्हाला विचार कुठच्या पुलावरची लाईट गेली, मग कर्मचारी तुम्ही नेमलेला आहे, ठेकेदार नेमला, तो काय करतो? जिल्हा परिषद इलेक्शनला माननीय
उपाध्यक्ष दादा साहिल यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं होतं की सदरच्या रस्त्याचं डागडुजी करणार, पूर्ण रस्त्याचं याचं इस्टिमेट केलेलं आहे, फुलाचं ऑडिट करून घेऊन गेलेले आहेत, खराब रस्ता झालेला आहे. माननीय सावंत जी पंचायत समिती कुडाळ बांधकाम विभाग याने सावंतजीने पूर्णपणे इस्टिमेट करून घेऊन गेलेले आहे, त्याचं मूल्यांकन केलं, ऑडिट केलेलं आहे, पण आतापर्यंत त्याचं 1 रुपयाचं काम झालेलं नाहीये. हा रस्ता पूर्णपणे पूल नादुरुस्त झालेला आहे. पूर्ण रस्ता करून देणार म्हणून माननीय जिल्हा उपाध्यक्ष दादा साहिल यांनी आम्हाला सांगितलेलं होतं. आतापर्यंत 1 रुपयाचं काम केलेलं नाही, झाडी तोडलेली नाही किंवा रस्त्याचे खड्डे बुजवलेले नाहीत किंवा रस्ता दुरुस्तीला पण आम्ही 10 वेळा त्यांच्याजवळ मिटिंग घेतलेली आहे. पुढच्या इलेक्शनला आम्ही कुठच्याही प्रकारच्या इलेक्शनला त्यांना मदत करणार आहे किंवा पूर्णपणे मिट्टेच्या वाडीच्या गावाचा पूर्णपणे बहिष्कार असणार आहे. कारण या इलेक्शनला आमचं कामच जर नाही झालं, लोकांसाठी जर काम नाही झालं, ग्रामस्थांनी असं जर रस्त्यावर रखडावं लागलं, रावी ग्रामीण भागामध्ये शाळेच्या मुलांना पाण्यामधनं जावं लागलं शाळेमध्ये, तर काय करणार? म्हणून आम्ही पूर्णपणे बहिष्कार टाकणार आहे. होणाऱ्या मतदानाला पूर्णपणे गावातनं, आमच्या मिट्ट्याच्यावाडी गावातनं पूर्णपणे बहिष्कार असणार आहे. गावातल्या लोकांनी आपण स्वतः अडचण हे काम करायचं. मग ग्रामपंचायतीचा उपयोग काय? आम्हाला ग्रामपंचायत काय करते? आम्हाला रेशन कार्ड मंजूर झालं, आम्हाला रेशन कार्डासाठी 8 किलोमीटर जावं लागतं मिट्ट्याच्या, म्हणून आम्ही पूर्ण प्रस्ताव दिला. पूर्ण आज गेल्या 3 वर्ष तुमचं रेशन कार्ड मंजूर झालं, केव्हा होणार ते? केव्हा देणार आम्हाला? दुसरीकडे सरपंच वैशाली पावसकर यांनी हा प्रस्ताव 6 महिन्यापूर्वी आल्याचं मान्य केलंय. प्रशासकीय दिरंगाईमुळे काम रखडल्याचं त्यांचं म्हणणं असलं तरी त्यांनी वरिष्ठांशी चर्चा करून लवकरच प्रश्न सोडवण्याचं आश्वासन दिलंय. नाही कसं, आता विहिरी वगैरे बांधल्या, त्यांना रस्ते केले तिकडचे, आता त्यांचं वैयक्तिक कुठे, आता घराघरापर्यंत असं काही नाहीये. त्या विहीर कालच्या वेळेला ग्रामनिधीतनं विहीर केली आम्ही 15 वित्त आयोग मधनं, इकडचा रस्ता केला इकडचा पूर्ण. आता नाही म्हटलं तर अजून काय केलंय, आता 6 काय 7 इस्टिमेट बनवलेत त्यांच्या कामाचे. टेंडर आज लावणार आहे मी 6 कामांची. आता ते काय सांगतायत माहितीये, मी बदलली नाही हो, आता पहिल्यांदा येऊन जेईने बनवलं, बरोबर ना, जेई जागेवर येऊन बनवलं. ते काय म्हणताय, ते इस्टिमेट काय हे जेवढं काम आहे म्हणजे एवढ्या कामात काय होणार, वाळू महाग झाली, हे महाग झाली असं म्हणतायत ते. तर मी म्हटलं ठीक आहे, हरकत, आता तुम्हाला जर वाळू महाग झाली तर आपण जादाचं बनवून घेऊया, म्हणून मग ते जादा बनवून दिलं. समजलात ना? आता ते जादा बनवून दिलं कशासाठी, जर त्यांना जर व्यवस्थित जर पाहिजे असेल कुठे तर ते व्यवस्थित म्हणून पाहिजे, म्हणून ते जादाचं त्या बनवलंय. आता मी 49,000 म्हणजे 50च्या आतमधलं बनवलंय. समजलं? त्याच्यात डागडुजी म्हणजे काय माहितीये, आता आमच्या वरिष्ठांनी तिथे येऊन हे काय माहितीये, आमदार साहेब नाही, हे आपले कोण आमचे जिल्हा प्रमुख सामंत साहेब, आमचे दादा साहिल, आपले उपतालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख हे कोण आपले करलकर, ह्या ठिकाणी पण येऊन ना तिथे आता तो मंजूर केलेला आहे रस्ता. कालच माझं सामंत साहेबांशी बोलणं झालं. सामंत साहेब म्हणाले आता तुमचा तो पूर्ण रस्ता आहे तो आम्ही घेतलाय आणि त्याच्या समोरचा सुद्धा आहे पूल, म्हणजे जे आता पूल बांधतायत बघा, त्याच्या समोरचा जो आहे तो बंधारा पण घेतलेला आहे. बंधारा तो आता बंधारा मंजूर पण झालाय, त्याच्या प्रोसेस टेंडर प्रोसेस पण झाली आहे. समजलात ना ते. आणि आता अजून का, आणि आता बारीक सारीक 5-6 कामात 6 कामं माझ्या 15 वित्त आयोगामधनं टेंडरला आता इस्टिमेट करून तयार करून घेतलंय. 5-6 कामं आता टेंडर लावणार मी उद्या सकाळी. त्याच्यासाठीच इस्टिमेट 50,000चं साहेब बनवलेलं. आणि त्यांचं कसं आहे माहिती आहे, आम्ही त्यांना काय सांगितलेलं, पुढच्या बुधवारी करूया. आज मी टेंडर प्रोसेस करते आणि उद्या मग आपण 8 दिवसांनी टेंडर ओपन होणार, बरोबर ना. आणि पुढच्या बुधवारी वगैरे तुम्ही करा. तर ते त्यांना घाई नाही, आजच करूया म्हणून. पुला संदर्भात आता त्यांनी सांगितलेलं, आता का हल्ली ते कोसळलंय मॅडम, करूया म्हणून. म्हटलं ठीक आहे करूया. मग ते 3दा सांगितले का, एकदा 25,000चं बनवलं, त्याच्यानंतर ते म्हणाले नाही कमी झालं. अर्ज आता 10 कुठे झाले त्यांनी, आता 10 आता काय मला माहिती नाही अर्ज 10 झाले काय, पण आता ते आता सांगत होते मला 5-6 महिने तुम्ही मॅडम ते कोसळलंय करा म्हणून. तर म्हटलं ठीक आहे करतो. आणि आता त्यांना सेपरेट ग्रामपंचायत करण्यासाठी मी एवढा प्रयत्न केला ना, आता त्यांची सेपरेट ग्रामपंचायत करण्यासाठी कोण करत पण नव्हते, पण त्याचा सेपरेट ग्रामपंचायत करण्यासाठी ग्रामसभा लावून
सगळं त्यांच्या गावात ग्रामसभा लावून ते केलंय प्रयत्न. आणि ते आता हे ह्याचं सुद्धा पुलाचं सुद्धा मी करण्याचा खूप प्रयत्न केला, पण ते त्यांना आज आणि आत्ता असा त्यांचा विषय आहे. त्याच्यामुळे आता आज आणि आत्ता आपण कसं शेवटी प्रोसेसने, शेवटी ग्रामपंचायतचा निधी आहे म्हटल्यानंतर प्रोसेसने केलं पाहिजे, म्हणून त्यांना सांगितलेलं टेंडर लावते आणि पुढच्या आठवड्यात बुधवारी तुम्ही करा. वर्षभर असते, वर्ष झालं. गेल्या वर्षी ते ऊस कटून आलेलं ते तारापीठ. आता त्यांना मी सांगितलेलं आपण करूया म्हणून. सरपंच आश्वासनं देत आहेत, पण ग्रामस्थांचा रोष पाहता या आश्वासनं फोल ठरतायत. स्वतःच्या खिशातील पैसे खर्च करून पूल दुरुस्त करणाऱ्या ग्रामस्थांचा एल्गार आता प्रशासनाला जागा करणार की फक्त कागदी घोडे नाचवण्यात वेळ जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. सावंतवाडीत कार क्राफ्ट तर्फे फ्री एसी चेकअप. मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. आजच तुमची अपॉइंटमेंट बुक करा. 99 आणि 9619581234. कुडाळ येथील महिला व बाल रुग्णालयातील 53 कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या नोकरीवर आणि वेतनावरील टांगती तलवार अखेर दूर झाली आहे. आमदार निलेश राणे यांच्या आक्रमक आणि थेट मंत्रालयातील पाठपुराव्याला मोठं यश आलं असून या 52 कर्मचाऱ्यांना अखेर मुदतवाढ मिळाली आहे. इतकंच नाही तर त्यांचे रखडलेले 36 लाख रुपयांचं वेतनही आता मिळणार आहे. कुडाळच्या महिला व बाल रुग्णालयातील 52 कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या निविदेची मुदत संपल्यामुळे मोठा पेच निर्माण झाला होता. गेल्या 3 महिन्यांपासून या कर्मचाऱ्यांचं तब्बल 36 लाख रुपयांचं वेतन प्रशासनानं रोखून धरलं होतं. नवीन नियुक्ती किंवा मुदतवाढ नसल्यानं ऐन पावसाळ्यात या कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली होती. आमदार निलेश राणे यांनी थेट मुंबईत चक्र फिरवली. त्यांनी राज्याचे सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आंबेडकर आणि आरोग्य सचिव ई रवींद्रन यांचं या गंभीर समस्येकडे लक्ष वेधलं. निलेश राणेंच्या या आक्रमक भूमिकेनंतर अखेर प्रशासनाला नमतं घ्यावं लागलं आणि 52 कर्मचाऱ्यांना सप्टेंबर महिन्यापर्यंत मुदतवाढ मंजूर करण्यात आली. कुडाळ इथं रुग्णालयातील सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आमदार निलेश राणे यांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांचे जाहीर आभार मानलेत. यावेळी आमदार निलेश राणेंनी कर्मचाऱ्यांना आश्वस्त करताना सांगितलंय, भविष्यात कोणतीही अडचण आल्यास तुमचा भाऊ खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभा राहील. आमदारांच्या आश्वासनामुळे गेल्या अनेक दिवसांपासून चिंतेत असलेले कर्मचारी आता पूर्णपणे निश्चिंत झालाय. श्री विनायक सुझुकी सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड. या उन्हाळ्यात सुझुकी सोबत लॉंग ड्राईव्हचा आनंद घ्या आणि मिळवा खात्रीशीर आकर्षक भेटवस्तू. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क 94 23 98 97 81 94 23 98 97 83 आणि 86 05 58 63 76. सिंधुदुर्ग जिल्ह्यात केंद्र शासनाच्या विविध विकास योजनांच्या अंमलबजावणीचा आढावा घेण्यासाठी जिल्हा विकास समन्वय आणि संनियंत्रण समिती अर्थात दिशा समितीची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. जिल्हाधिकारी कार्यालयातील सिंधू नीती सभागृहात झालेल्या बैठकीत खासदार नारायण राणे यांनी विविध कामकाजाचा आढावा घेत प्रशासनाला कडक निर्देश दिलेत. जिल्ह्यातील विकास कामांना गती देणं, प्रलंबित कामं वेळेत पूर्ण करणं आणि केंद्र शासनाच्या योजनांचा लाभ पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवणं या उद्देशानं दिशा समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीच्या अध्यक्षस्थानी खासदार नारायण राणे होते. यावेळी पालकमंत्री नितेश राणे, जिल्हा परिषद अध्यक्ष प्रमोद कामत, आमदार दीपक केसरकर, आमदार निरंजन डावखरे, जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे, मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांच्यासह विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. बैठकीत पायाभूत सुविधा, ग्रामीण विकास, पिण्याचे पाणी, रस्ते, आरोग्य, शिक्षण, कृषी आणि जलसंधारण यांसह केंद्र पुरस्कृत विविध योजनांचा विभागनिहाय सविस्तर आढावा घेण्यात आला. प्रत्येक योजनेची अंमलबजावणी पारदर्शक आणि प्रभावीपणे होऊन त्याचा लाभ पात्र लाभार्थ्यांपर्यंत वेळेत पोहोचावा यासाठी सर्व विभागांनी समन्वयानं काम करण्याचे निर्देश खासदार नारायण राणे यांनी दिले. 1 नंबर 2 नंबर खडीचं प्रमाण त्या प्रमाणाप्रमाणे दिसून येत नाही. डांबराचं प्रमाण त्याप्रमाणे होत नाही आणि म्हणून एक पावसाळा आला तरी सगळं वर येतं. तुम्ही कुठे उभं राहायला पाहिजे, असा रस्ता नाही चालणार. मी एकदा वाघेवड्या रस्त्यावर एकदा मी चाललो होतो काम मी थांबलो. काय हो कोण कॉन्ट्रॅक्टर, मला लांबी रुंदी काय, मला लेन सांगितली 5 किलोमीटर. चला मोजा, थांबलो. नाही साहेब काय झालं, मोजा ना 4.5 किलोमीटर.
अर्धा किलोमीटर चालतो. रुंदी 30 फूट पाहिजे, 30 फूट पाहिजे, 28. तिथे 2 इंच चोरी आणि तिथे 5. हे चोऱ्या आहेत. एक झालं, नंतर मिक्सिंग मध्ये हे आहे. नाही, हे तुम्ही जर केलं नाही तर तुम्हाला क्वालिटी मिळणारच नाही. आणि हे जे क्वालिटी जिथे आहे म्हणतात ना, तर आपले कार्यकर्ते आणि कॉन्ट्रॅक्टर मिलीजुली आहे. कळलं का मी काय बोललो? मराठीत बोललो. मिलीजुली कळलं, अंडरस्टँडिंग आहे, आणि म्हणून खराब दर्जाची कामं होतात. ठरवा मॅडम, तुमचे अधिकारी आणि आपले लोक जे जबाबदार आहेत ते नाही व्हायला पाहिजे. एक तर तुम्हाला लोकांच्या शिव्या, नाही तर लोकप्रतिनिधी कोण प्रमुख आहेत त्यांना. हे संपल्यानंतर आपण जायचं, एक रस्ता दाखवा मला. काय 5 वर्षानंतर कशाला जायचं? आता 1 वर्ष झाल्यानंतर जे उकडले ते दाखवतो तुम्हाला. मी किती वर्ष अनुभव आहे माहिती ना, मुंबई महानगरपालिकेपासून मी केलंय. माझ्याकडे बघा, खाली बघायचं नाही उत्तराच्या वेळेला. मी आपल्या जिल्ह्यात पण अशी किती लोकांना पकडल्या. कसा मालवण रस्ता कसा आता आणि तेव्हा जेव्हा अनेक वर्ष रखडला होता. अधिकारी कोण पाहत ना, ऑफिस मध्ये बसल्या बसल्या आदेश असतात. तुम्ही अशा एक जरी अधिकाऱ्याने बसल्या जागी सगळं जर तुम्हाला दिशाभूल केली ना, सरळ कारवाई करा. ही पाठीशी आहे, कारवाई करा. नाही नको आम्हाला. हे काय सगळं आबाद दाखवायचं आणि लोक आमच्याकडे येऊन तक्रार करणार. पाहू केसरकर, एक टेंडरच्या बाबतीत यांना टाइम लिमिट आहे, बरोबर ना? टाइम लिमिट आहे. परत त्याच्या स्कुटीने होते, रस्त्याचा दर्जा बिजा तपासला जातो, आणि त्याच्यामध्ये क्वालिटीमध्ये काही जर असलं तर त्याची कारवाई होते. आता एवढ्या सगळ्या नियमाला अनुसरून हे काम झालंय की नाही हे कोण पाहिजे? तर यामध्ये 3 टप्प्यामध्ये आमच्याकडे क्वालिटी मॉनिटरिंग होते. एक आमच्या स्तरावर आम्ही मला सगळं माहिती आहे. मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो. 60 वर्ष या वेगवेगळ्या डिपार्टमेंटला काम केलं, पण हे होतं तसं केलं जातं का हा प्रश्न आहे. आमच्याकडे सर सध्या स्टेट क्वालिटी मॉनिटरिंग होते आणि नॅशनल क्वालिटी मॉनिटरिंग, क्वालिटी मॉनिटर म्हणून सेंट्रलमधून एक तपासणीला येतात. नॅशनल क्वालिटी मॉनिटर सेंट्रलमधूनच येतात, ते अचानक येतात. ते तपासणी करून त्यांचं जर येस असेल तरच आपण पुढे प्रोसेस करतो. मध्ये काय होत नाही? होतं ना स्टेट क्वालिटी म्हणजे स्टेट मध्ये काय होतं? स्टेट मधून सुद्धा क्वालिटी मॉनिटरिंग होतं आणि आमच्याकडून होतं सर. मॅडम, हे जे आहे ना, हे सावरून बोलताय, याच्यामध्ये तुम्ही इन्स्पेक्शन करून एखादा तुम्हाला वाटेल तो रोड द्या आणि चेक करा, आम्हाला रिपोर्ट द्या. जर हे होत असेल ना, सगळ्या अधिकाऱ्यांचा सत्कार नसेल तर मी सोडणार नाही. नोकरी गेली तर काय बोलायचं? इथे काय सगळ्या डिपार्टमेंटला जात त्यांना मला चांगलं वाटतं, सगळ्या. हे बंद करायचं काय सांभाळून घ्यायचं? सांगा मला. सांभाळून घेणे आमच्या दुसरे पाप आहे. जनतेची आम्ही मतं देतो, जनता पैसे देते, हे कामं करायला जनतेचे पैसे आहे ना, तुमचे आमचे नाही पैसे आहेत. मग ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. देवगड तालुक्यातील पोयरे मसवीवाडी येथील पेंडसे कुटुंबियांनी कातकरी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी पुढाकार घेतलाय. रानावनात भटकंती करून उदरनिर्वाह करणाऱ्या कातकरी कुटुंबांना आपल्या शेतीवर रोजगार उपलब्ध करून देत त्यांना स्थैर्य मिळवून देण्याचा प्रयत्न सुरू आहे.
यासोबतच त्यांच्या मुलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शाळेत प्रवेश, आधार कार्ड तसेच इतर आवश्यक कागदपत्र तयार करून देण्यासाठी पेंडसे कुटुंबीय सातत्यानं प्रयत्नशील आहे. या सामाजिक उपक्रमामुळे कातकरी समाजाच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्याची आशा व्यक्त केली जाते. आता जर हे जुने म्हातारे वगैरे कातकरी समाजातली लोक बघितली तर त्यांना शक्यतो काम नसतं, दारू पिऊन भांडणं करा, इकडे कुठेतरी पडून राहा किंवा कोणाकडनं मार खा, असं त्यांचं एक दैनंदिन त्यांचं चालू असतं, दिनचक्र चालू असतं. तर आमच्या असं डोक्यात आलं की बाबा ते जर आहेत तर आपल्याकडचं कामही होईल, त्यांनाही 4 पैसे मिळतील आणि त्या अनुषंगाने त्यांना मग आम्ही कामाला विचारलं तर तेही हे होते. प्लस त्यांना सांगितलं की ही जी 1, 2, 3 हे 3 मुलं आहेत तर त्यांनाही आम्ही शाळेला वगैरे हे करतो, त्यांचा जो काही खर्च असेल कपड्यांचा, शाळेचा, वह्या पुस्तकांचा तो आम्ही उचलतो. फक्त तुम्ही जे म्हणजे मागासलेले आहात, बाजूला पडलेले आहात तर ते तुम्ही आमच्याबरोबर राहा, आमच्याकडे या, तुम्हाला जे 4 गोष्टी सांगू त्या करा, जेणेकरून ह्या 3घांची पुढे आयुष्य नीट होतील. त्यांचं आता झालं आहे पण ह्या 3घांचे आयुष्य जरा हे होण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे. तर त्यासाठी ह्या 3घांना आम्ही शाळेत घातलेलं आहेच, पण थोडं टेक्निकल इश्यूजमुळे त्यांचं आत्ता होत नाही आहे, पण त्याचंही आम्ही शाळेत जात आहेत ते. शाळेत जात आहेत पण दाखल्यांचा वगैरे थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे लोकेसाहेब, अमोल लोकेसाहेब उपसभापती, तर त्यांच्याबरोबर आम्ही यांचे आता त्याचाही प्रयत्न करतो आहे जेणेकरून ह्यांना पुढे काही प्रॉब्लेम येतं नाही आणि यांचंही आयुष्य सुखकर व्हावं. नाही, ते तर आपलं कर्तव्यच आहे. आपल्याकडे काही असेल, कोण मागे पडलं असेल तर त्याला आपल्याबरोबर घेणं आपलं कर्तव्य आहे. आईने वगैरे आमच्या घरातही तेच शिकवलं जातं की बाबा कोणाकडे नसेल, कमी असेल तर आपण त्याच्यात भर घालून त्याचं एक इक्वल केलं पाहिजे त्यांना, आणि तर त्याप्रमाणे आमचा छोटासा एक कारुताईचा प्रयत्न चालू आहे. काय सांगा? शासन त्यांच्यासाठी भरपूर करत आहे पण त्यांचं समुपदेशन होणं गरजेचं आहे. आता बघा, त्या कोणाचं रेशन कार्ड नाही, कोणाचं आधार कार्ड नाही, आता या मुलांचे दाखले नाही आहेत, तर त्याच्यासाठी काहीतरी एक सोय उपलब्ध व्हायला पाहिजे असं वाटतंय. करतो आहे त्याबद्दल काय प्रश्नच नाही, पण ह्यांना ते सरकार ह्यांच्यापर्यंत ह्यांना त्याचा फायदा कसा घ्यायचा ते त्यांना अजून कळलेलं नाही, जेणेकरून त्यांना पुढे जाऊन काही प्रॉब्लेम येणार नाही. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी. 6 मजली रेरा रजिस्टर इमारत. तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार. साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. गवज पाणंद इथं जून महिन्यापासून पाण्याची पाईपलाईन लिकेज असून वारंवार सांगूनही लक्ष दिलं जात नाही. पाणी फुकट जात असून ऐन जुलै महिन्यात लोकांना पाणी पुरवठा होत नाही. तसेच सिद्धीवाडा येथील देखील अशीच परिस्थिती असून 4 नंबर शाळा इथंही फुटलेल्या लाईनमुळे पाणी फुकट जात आहे. अधिकाऱ्यांनी येतोसं सांगूनही ते आले नाहीत. लोकांचे आम्हाला फोन येत आहेत, वारंवार सांगूनही नगर परिषद लक्ष देत नाही, अशा शब्दात नगरसेविका स्नेहा नाईक यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. आता गवस पानांच्या इथे जूनमध्ये मी सांगितलेलं लिकेज आहे म्हणून ते रबर बांधून वगैरे ठेवलं आहे. मी वारंवार सांगितलं त्यांना, तरी पण अजून ते झालं नाही आहे. आता 2 महिने होत आले आहेत, ते पाणी तसंच चालू आहे. लोकांना इथे जुलै महिन्याला पाणी भेटत नाही आणि तिथे असं पाणी आमचं वाया जात आहे. आता आधी परत आणि एक सिद्धीवाड्यामध्ये परत 4 दिवस झाले पाणी लिकेज आहे आणि ते पण मी 2 दिवस सांगते पण ते पण अजून काम झालेलं नाही आहे. अजून 4 नंबर शाळेच्या खाली आत्ता मी फोन लावला, तिथे पण येतो म्हणून सांगितलंय पण ते पण अजून काय आले नाही. तिथे मी ते खूप वेळ वाट बघितली आणि मी आत्ता दुसरीकडे आली. गवस पानांच्या इथे सारखेच लोकांना माझा फोन येत असतो की तुम्ही लक्ष देत नाही वार्डमध्ये म्हणून, तर मी वारंवार कळवत असते पण त्याचं उत्तर मला काही भेटत नाही. मी आता नगराध्यक्ष मॅडमना पण त्या दिवशी ग्रुपवर आमच्या टाकलं आहे पण तिथूनही काय मला रिप्लाय अजून आलेला नाही आहे. प्रत्येक पनीर सारखं नसतं. शुद्धतेची खात्री करूनच योग्य पनीर निवडा. गोखोड मलाई पनीर हे शुद्ध दुधापासून तयार केलेले आहे, त्यामुळे त्यात नैसर्गिक दुधातील फॅट, प्रथिने आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळते. काही पनीर वनस्पतीजन्य तेल, स्टार्च किंवा इतर घटकांपासून तयार केलेले असू शकते. म्हणून ग्राहक म्हणून जागरूक व्हा आणि पनीर घेताना गोकुळच मागा. शुद्धतेचा विश्वास, चवीचा आनंद. आजच घरी आणा गोकुळ मलाई पनीर.
सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार माजी मंत्री दीपक केसरकर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून KLE विद्यापीठ संचलित डॉक्टर प्रभाकर कोरे हॉस्पिटल आणि मेडिकल रिसर्च सेंटर बेळगाव प्रशिक्षण संस्था सिंधुदुर्ग आणि दीपक केसरकर मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं 20 जुलै रोजी उपजिल्हा रुग्णालयात मोफत महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलंय। या शिबिरामध्ये तब्बल 21 आजारांवर मोफत उपचार तसेच शस्त्रक्रियाही केली जाणार आहे। या शिबिराचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांनी केलं। दीपकभाई केसरकर साहेब यांचा 18 जुलै रोजी वाढदिवस होत आहे आणि या वाढदिवसानिमित्त आम्ही सप्ताहभर सामाजिक उपक्रम राबवित आहोत। सामाजिक उपक्रम राबवून त्याच्यातला एक भाग म्हणून 20 जुलै रोजी महाआरोग्य शिबिर घेण्याचं आम्ही ठरवलेलं आहे आणि या आरोग्य शिबिरामध्ये बेळगावचं KLE हॉस्पिटल आणि डॉक्टर कोरे यांची टीम असं संयुक्त विद्यमाने हे महाआरोग्य शिबिर आम्ही करण्याचं ठरवलेलं आहे आणि यामध्ये ज्या काही गोष्टी असतील त्या सर्व मोफत असतील। त्याच्यामध्ये हृदयरोग व हृदय शस्त्रक्रिया ही सुद्धा मोफत होईल। सामान्य ज्या शस्त्रक्रिया असतील त्या सुद्धा मोफत होतील। पचन संस्था व पोटांचे रोग यावर सुद्धा जे उपचार असतील ते मोफत असतील। फिजिओथेरपी ही सुद्धा मोफत असेल। मेंदू व मज्जा संस्था शस्त्रक्रिया ही सुद्धा मोफत होईल। त्याशिवाय छाती व श्वसन रोग या संदर्भात जरी काय असेल ते सुद्धा मोफत होईल। कान नाक घसा कर्करोग तपासणी स्त्रीरोग व प्रसूती बालरोग नेत्ररोग ECG त्वचारोग कुडिको मधुमेह त्याप्रमाणे दंत व मुख्य जबडा शस्त्रक्रिया ही सुद्धा मोफत होईल। त्याप्रमाणे मूत्रपिंड रोग त्याप्रमाणे अस्थिरोग व सांधे प्रत्यारोपण अवयव प्रत्यारोपण मार्गदर्शन शिवाय ब्रेस्ट कॅन्सर तपासणी सुद्धा ही मोफत होईल। त्यामुळे सावंतवाडी मतदारसंघातील सर्व जनतेने याचा लाभ घ्यावा आणि हे ठिकाण म्हणजे आमचं कॉटेज हॉस्पिटल या ठिकाणी सकाळी 20 जुलै रोजी सकाळी 10 ते 5 या वेळेत करण्याचे ठरवलेलं आहे आणि याची सर्व जबाबदारी जी आहे ती देव्या सूर्याजी आमचे नगरसेवक आहेत त्यांनी घेतलेली आहे आणि आम्ही त्यांना सर्वजण नगरसेवक जे इथं बसलेत शहर प्रमुख बसलेत आणि सर्व आमचे सुधा कुटणकर असतील हे सर्वजण त्याला मदत करतील आणि हे आरोग्य शिबिर दीपकभाई केसरकर यांचे जे वाढदिवसानिमित्त आम्ही घेतो ते निश्चितपणे आम्ही यशस्वी करू। सर्व जिल्हा परिषदमधनं सुद्धा लोक आणण्याची आम्ही व्यवस्था करू आणि जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे पूर्ण या मतदारसंघात त्यांना सुद्धा त्याची कल्पना देऊन तिथे काही कमी असेल त्याची सुद्धा आम्ही या वाढदिवसानिमित्त निश्चितपणे पूर्तता करू। त्याच्यामुळे सर्वांनी या महाआरोग्य शिबिरात ज्यांना तब्येत बरी नाही आहे ज्यांच्या शस्त्रक्रिया व्हायच्या आहेत त्या सर्वांनी भाग घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो। सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। पालकमंत्री नितेश राणे यांच्या अध्यक्षतेखाली सिंधुदुर्ग नगरी इथं सुरू असलेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत आमदार निलेश राणेंनी वीज पुरवठ्याच्या प्रश्नावर विद्युत विभागाला धारेवर धरलं। या बैठकीत खासदार नारायण राणे, जिल्हा परिषद अध्यक्ष प्रमोद कामत, आमदार दीपक केसरकर, विधान परिषद सदस्य निरंजन डावखरे, आभासी पद्धतीनं आमदार अनिकेत तटकरे, जिल्हाधिकारी तृप्ती थोडमिसे, मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर, जिल्हा पोलीस अधीक्षक मोहन दहिकर, जिल्हा नियोजन अधिकारी यशवंत बुधवले तसंच विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते। वर्षभर तयारी केली पाहिजे, नुसतं जानेवारी एप्रिलवर येऊ नका। दुसरं तुमचं काय काम आहे? तुम्हाला कुठे भाषणं जाऊन द्यायची किंवा तुम्हाला कुठला PWD खातं बघायचं, तुम्हाला तुमचाच विभाग बघायचा आहे वर्षभर करा ना। आमचं तेवढंच म्हणणं आहे साहेब, आम्ही काय तक्रार करत नाही, लोकांची तक्रार आहे। अहो या विद्युत यंत्रणेवर एवढी लोक चिडली आहेत, आम्हाला ते सहन करावं लागतं। तुम्ही नाही रोज लोकांकडे जा, तुम्ही एका आंदोलनाच्या समोर गेलात फक्त, आम्हाला गावागावात हे सगळं सहन करावं लागतं। जसं मंत्री महोदय बोलले
तसं तुम्ही फॉलो करा आणि वर्षभर काम करा या विभागाचं, एवढंच माझं म्हणणं आहे. कोलगाव सिंधुदुर्गातील एक शांत गाव, पण गेल्या काही वर्षात या गावची ओळख एका दर्ग्यामुळे राज्यभर पसरली. स्वप्नात दर्गा आला, पूजन करण्याचा आदेश मिळाला, इथं नवस बोलला तर इच्छा पूर्ण होते, अशा अनेक कथा आणि दावे गावोगावी पोहोचू लागले. आणि त्यानंतर सुरू झाली भाविकांची मोठी गर्दी. श्रद्धा वाढली, नवस वाढले, आर्थिक व्यवहार वाढले, पण याचबरोबर वाढू लागलेत अनेक प्रश्नही. हा दर्गा उभारण्यामागचं सत्य काय आहे? लोकांच्या श्रद्धेचा आधार घेत इथं एक वेगळीच व्यवस्था उभी करण्यात आली आहे का? आणि राऊत प्रकरणात अटक झालेल्या फिरोज बाबाचं नाव पुन्हा चर्चेत का आलं? पाहुयात कोकण 7 लाईव्हची विशेष इनसाइड स्टोरी. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार सुरुवातीच्या काळात या ठिकाणी फारशी वर्दळ नव्हती. गावातील हिंदू आणि मुस्लिम बांधवांनी एकत्र येत या ठिकाणच्या उभारणीत हातभार लावला. श्रद्धा होती, विश्वास होता आणि सामाजिक सलोख्याचं वातावरणही होतं. मात्र कालांतराने या ठिकाणाबाबत एक वेगळीच चर्चा सुरू झाली. दर्गा स्वप्नात येतो, पूजन करण्याचा आदेश देतो, इथं नवस बोलल्यास इच्छा पूर्ण होते, अशा दाव्यांमुळे अनेक भाविक इथे येऊ लागल्याचं स्थानिक सांगतात. या दाव्यांचा कोणताही अधिकृत किंवा वैज्ञानिक आधार उपलब्ध नसला तरी अशा कथांमुळे भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढल्याचं दिसून आलं. भाविक वाढले, गर्दी वाढली आणि त्याचबरोबर आर्थिक व्यवहारही वाढल्याची चर्चा सुरू झाली. स्थानिकांच्या आरोपानुसार सुरुवातीला ज्यांनी या ठिकाणासाठी मेहनत घेतली त्यांनाच नंतर दुय्यम वागणूक मिळू लागली. त्याची जागा घेतली मोठे पैसेवाले आणि राजकारण्यांनी. सुरुवातीला सोबत असलेल्या अनेक स्थानिकांना हळूहळू बाजूला करण्यात आलं. बाहेरून येणाऱ्या लोकांना अधिक महत्त्व दिलं जाऊ लागलं. श्रद्धेचं केंद्र म्हणून सुरू झालेल्या या ठिकाणाभोवती आर्थिक हितसंबंध निर्माण झाल्याची ही चर्चा स्थानिकांमध्ये आहे. मोठमोठ्या गाड्या घेऊन येणाऱ्या धनदांडग्यांच्या वर्दळीमुळे हा भोंदू बाबा हवेत असल्याचं स्थानिकांचं म्हणणं होतं. याच काळात आणखीन काही गंभीर चर्चा परिसरात सुरू झाल्या. श्रद्धेच्या नावाखाली अघोरी स्वरूपाचे काही प्रकार सुरू असल्याचा दावा काही स्थानिकांकडून केला जातो. मात्र या दाव्यांना पुष्टी देणारे अधिकृत पुरावे अद्याप समोर आलेले नाही. त्यामुळे या बाबींची सत्यता तपासातूनच स्पष्ट होऊ शकते. आम्ही पडते यांच्यानी पण भोग नसतात, त्यांच्या घरातल्या बालमंदिरांचा भोग नसतात, हे गोष्टी ते नसतातच. तो काय आपलं काम केलं नाही, त्यांचं काहीतरी काम होतं, इल्ली का नाही इल्ली या परमेश्वराला माहिती. का आम्ही का स्वतः एकटी कधी गाडी घेऊन येताना त्या विनायकरावचा काही भोग नाही. मी आजपर्यंत राजकारण फक्त टीव्हीत बघले होतो, तर आपण कधी आपले संपर्क आम्ही काय कामाच्याच पुढे असतो, त्यामुळे आमचा त्यांचा विषय माहिती नाही काय मोठं रिस्यूचा काय विषय नाही. आणि त्याच्या सुने अंधदर्शन काही गोष्टीचं नाही, सगळं हे फुलांनी काम, जेव्हा फुला चढायना किंवा चादर घालणं ह्याच काम असतात, बाकी काय काम नसतं. हे सर म्हणलं इला तुमच्या लक्षात म्हणलं बाबा काहीतरी हाडून करतो, ह्या आडा कोंबे आडा तर असले काम होणार नाही, बकरो आडा ह्या काम होणार नाही यांच्याकडे. जादू टोंड करूचं काही विषयच नाही असं. तर कोणी सिद्ध करून त्यांनी दाखवतं का जादू टोंड केलं असं दाखवत होतं, माझ्यावर केला काय केलं असं काय का हे असं ह्या नाही. असा ह्या कसा ह्या एक राजकारण त्यांचा असा फक्त काही कोणीतरी त्याच्याशी ह्या केला आणि ह्यांच्याशी ह्या करा असं विषय केलो. आता ते काय किती तो देवाचा आपल्या देवाचाच काम करता, बाहेर बाजू कामं करणार नाही, तो उलटसुलट काम करणार नाही म्हणलं. आणि तो तुमचा समजा काम असं तर तुमचं सुद्धा सांगतो, तुमच्या देवाक पाणी होते आणि मग माझ्याकडे तुम्ही करा असं विचार नाही का तुमच्या देवाक काकाने माझ्या देवाक विचारा असं काय नाही. गोष्टी नुसते असे ह्या असत. चादर चढू गेले ते देवळात चढत होता, बालिका जाणत नव्हता, पुरुषच जातात. देवळात काही त्यांची दर्गा आता समोर देवळात आपण इल्ली आधी केली नाही असं हातान त्यांची ती ह्या इल्ली आता पुण्यतिथी असताना तिची मिया साहेबांची पुण्यतिथी त्यांची ती इल्ली ती मागली त्यांच्या बाबा आमच्या मशिदीसमोर असा जातात. त्यांच्याने मग तिकडे दर गुरुवारी सोमवारी चादर चढवतात का, बाकी काय काम नाही त्यांच्याकडे. म्हटलं हाच काम करतो मी त्याचा करतो, खोटा असा खोटा काम होणार ना. आणि एक लक्षात ठेवा, खैच्या देवाळीला खोटा काम कधी होणार ना. परमेश्वराच्या मनाचा तास होता, फक्त काय एक आमका तुमका काहीतरी बरा नाही होणार जरा ते त्याच्यासाठी आम्ही काही भटाकडे जातो, कोणाकडे जातो, आमचं कामच असतं. जाऊ कसा की लहान मुलासाठी जोरवत असते किंवा काय असतं तर ती काम करतं, असं बाकी असं खोटा काम करणार होतं कधी नाही, इकडे नाही करत.
इकडे नाही करत. तो माझो मेवणो सक्को मेवणो आणि त्याच्यामुळे आम्ही जास्त करून आमचं काय काम नसतं त्यामुळे ते बोलणं चालणं आमचं सगळं म्हणजे घरातलं जातात. पण काय काम नाही ना आपलं, त्याच्यामुळे काय जास्त आम्ही विचारलो ना बा तुझं काय काम असा त्याच्याकडे काय केलं काम असा. पण विनायकराव सुनेक मी कधी इतकेच बघू ना तर माझा दिवसातून 4-5 जाणं येणं रस्त्यावरून असतात. आणि कधीतरी आठवड्यातून एकदम इकडे येतो. नाही इकडे असला ह्या इकडे काय होणार नाही, जादू तोंडा ह्या कोणाकडे होणार नाही आमच्याकडे. आणि ह्या घरात कोणाकडे विचारत असली कामं करणार नाही, आज्या पंजापासून करतात. आताचेच नाही सर. आता समजा नवीन जो करणार ना त्याचे आजोबाचे आजोबा त्यापासून पूर्वीपासून म्हटलं ते बघित होते का हे नवीनच असं नाही म्हणलं पूर्वजापासून असा. पण इकडे पैसे विषय घेणत नाही कोण. काल सकाळी 11 वाजता नेलं आम्ही त्यांना विचारलो तिकडे ना, मी जाऊ नव्हतो माझी बायको आणि त्याची बायको आणि ते भाऊ गेले आणि तो त्याची बहिणी गेले. त्यांनी विचारलं त्याच्यामुळे मुंबईच्या म्हणाले आमचा त्यांना मुंबई नेऊन ठाण्यात चौकशी करून सोडणार. हो चांगलेच लोक येतात, आपलं काम असतं तर चांगले लोक येतात. असे येणच नाही कसे सांगा, चांगलेच लोक येतात, खराब लोक येणच नाही कसं. वाईट सुद्धा कोणाचा असला तर बरा नाही कोण नाही तर त्यासाठी येतं, नुसतं येणच नाही. आपला आमचा वाईट करूचा असले वाईट काम आमच्याकडे होणच नाही पूर्वजापासून. विनायक राऊत प्रकरणात फिरोज बाबाला अटक झाल्यानंतर या सर्व जुन्या चर्चांना पुन्हा उधाण आल्या. वर्षानुवर्ष उपस्थित होत असलेले प्रश्न पुन्हा ऐरणीवर आले. नेमकं श्रद्धेच्या नावाखाली काय घडलं? स्वप्नांच्या कथा कोणी आणि का पसरवल्या? दैवी शक्ती अंगात येतात या दाव्यांमागचं सत्य काय? राजकारण्यांची या ठिकाणी वाढलेली ये-जा केवळ ही श्रद्धेपोटी होती की त्यामागे आणखीन काही कारण होतं? आणि सर्वात महत्वाचं, लोकांच्या श्रद्धेचा वापर करून कोणाचं साम्राज्य उभं राहिलंय का, असे अनेक प्रश्न उपस्थित होतात. कारण श्रद्धा ही माणसाला जगण्याची ताकद देते, पण जर त्याच श्रद्धेचा वापर अंधश्रद्धा पसरवण्यासाठी, प्रभाव निर्माण करण्यासाठी आणि आर्थिक फायद्यासाठी झाला असेल तर ते चुकीचं आहे. कारण प्रश्न श्रद्धेचा नाही तर श्रद्धेच्या नावावर उभ्या राहिलेल्या सत्याचा आहे. ब्युरो न्यूज, कोकण 7 लाईव्ह. ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. सावंतवाडीतील जगन्नाथराव भोसले उद्यानात मधल्या सुट्टीच्या काळात विश्रांती घेत असलेल्या महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना आपल्या धर्माची शिकवण देणाऱ्या मिशनरींना हिंदू संघटनांच्या आक्रमक पवित्रानंतर पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलं. सावंतवाडी पोलीस ठाण्यात त्यांची चौकशी सुरू असून हे मिशनरी गोवा राज्यातील असल्याचं प्रथम दर्शनी निदर्शनास आलं. गेले 8 दिवस हे प्रकार सुरू आहेत. उद्यानात हा प्रकार सुरू असताना एका महाविद्यालयीन युवकानं बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना फोन केला, तसेच या प्रकाराचं छायाचित्रण करायला सुरुवात केली. बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी त्यांना थांबवलं असता आपण विद्यार्थ्यांना धर्माची शिकवण देत होतो असं त्यांनी सांगितलं. या प्रकारानंतर पोलिसांना पाचारण करीत त्यांना ताब्यात देण्यात आलं. पोलीस ठाण्यात त्यांची कसून चौकशी करण्यात येते. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी तसेच हिंदू समाजातील नागरिकांनी अशा मिशनरींपासून दूर राहावं, तसेच हे प्रकार सुरू असल्यास पोलिसांना आणि हिंदू संघटनांना संपर्क साधावा असं आवाहन बजरंग दलातर्फे करण्यात आलंय. तुम्ही ऐका तरी, तुम्ही शनिवारी त्यांना काय शिकवणार होता? शनिवारी परमेश्वराचा दिवस आहे बस. नाही, तुम्ही काय शिकवणार होता त्यांना? तेच ना, शनिवारी आता तुम्ही काय म्हटलात मला, तुम्ही काय शिकवणार बोलला? शनिवार काय शिकवतात ह्या पोरांना काय शिकवणार असं म्हणतोय मी, विचारतो. तू अभ्यास शिकवणार आहे का? तुम्ही काय शिकवणार आहे ते सांगा असं म्हणतोय. 12वी आमचं काय शिकायचं? तुम्ही काय शिकवणार सांगा ना. काय शिकवणार ते तरी सांगा काका, विचारतो मी तुम्हाला. हा हो बोला. शनिवार हो तेच सांगतो. तुम्ही म्हटलात ना आम्ही येऊन शिकवणार म्हणून. तुम्ही काय शिकवणार? शनिवार विषय. शनिवार विषय कसा शिकवणार? आता तुम्ही काय बोललात, बायबल शिकवणार म्हणून. काय शिकवणार? शनिवार विषयी बायबल मधून शिकवणार. शनिवार विषय बायबल मधून शिकवणार. शनिवार हा वार तुम्ही शिकवणार आहे बायबल मधून. मस्त आहे तुम्ही. मग तुम्ही त्यांना काय, मला आता मगाशी काय बोललात? मी त्यांना बायबल शिकवणार आहे. तुम्ही बायबल विषयी त्याला सांगत होतात.
या मुलांना सगळ्यांना सांगितलात? मी काय विचारतो तेवढं उत्तर मला होय की नाही? तुम्ही त्यांना प्रेयरला बोलवलात की नाही? तुम्ही कुठे बोलवलात प्रेयरसाठी? बोलवतो आम्ही, पण कुठे कुठे विचारलं मला उत्तर? बाकीचं नको. गोव्यात बोलव. कुठल्या चर्चमध्ये? गोव्याला येणार काय ते? कुठल्या चर्चमध्ये? हा त्यांचा विषय आहे. तुम्ही काय म्हणता? मी काय विचारतो तुम्हाला? तुम्ही प्रेयरला बोलवलात की नाही? कुठे बोलवलात? गोव्याला. आणि ते गोव्याला आले नसते तर? तुम्ही आता बोललात ना मी तुम्हाला शिकवायला येणार होतो म्हणून. तुमची जर शिकायची इच्छा असेल तर आम्ही शिकवू. असं काय शिकवू? शनिवार हा परमेश्वराचा दिवस आहे. कोणत्या परमेश्वराचा? परमेश्वराचा म्हणजे ज्याने आकाश पृथ्वी निर्माण कोण? केली. नाव काय असेल ना? नाव काय? येशू ख्रिस्त. मग बाकीचे कुठे गेले परमेश्वर? बाकीचे वाया. मी हिंदू आहे, माझे परमेश्वर कुठे गेले? मग तुमचा विषय तुम्ही तुमच्या ह्याच्यात शिकवा हो. दुसऱ्या परमेश्वर ह्या लोकांना कशाला सांग? मग तुम्ही बाकीच्यांना कशाला सांगतात? ह्या पोरांना सांगायचा संबंध काय तुमचा? मला सांगा. हे धर्मांतरणाचाच प्रकार आहे हा. हे येशूच शिकवणार ना शेवटी. बायबल शिकवत होते, मग तुम्ही येशू विषयी शिकवणार. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत पारुल युनिव्हर्सिटी. यहां पॉसिबल है. बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.